नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या एज्युकेशनल युट्यूब चॅनल ग्रॅव्हिटी मध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपला 11वी सायन्स मॅथमॅटिक्स 1 मधील 5वं जे चॅप्टर स्ट्रेट लाईन्स त्याचा दुसरा भाग आहे. मग आतापर्यंत आपण 11वी सायन्स मॅथमॅटिक्स जे आहे 11वीचं मॅथमॅटिक्स याचे काय काय कव्हर केलंय. 11वी मॅथमॅटिक्स 1 मधील 4 चॅप्टर्स आपण ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. तसेच मॅथमॅटिक्स 2 मधील सुद्धा आपण 3 चॅप्टर्स कव्हर केलेले आहेत. तुम्हाला जर तुम्ही माझ्या चॅनलवर गेले आणि तिथे प्लेलिस्ट मध्ये गेले तर तुम्हाला खूप साऱ्या प्लेलिस्ट दिसतील. 10वीचं मॅथमॅटिक्स अल्जेब्रा, 10वीचं भूमिती, नंतर 11वी सायन्स, 11वीचं मॅथमॅटिक्स 1, 11वीचं मॅथमॅटिक्स 2, MSCT, जेईचे जे हार्ड कॉम्प्लेक्स एक्झाम्पल्स आहेत ते कसे इझिली सोडवायचे त्याच्या ट्रिक्स आहे की नाही. तसेच जर कॉम्प्युटर सायन्स मध्ये आपण वळालो तर कॉम्प्युटर सायन्स मध्ये तुम्हाला C++, पायथॉन ह्या गोष्टी ऑलरेडी तिथे आहेत, मी ज्या टाकलेल्या आहेत, आणि खूपशा गोष्टी मी अजून इथे माझ्या चॅनलवर टाकणार आहे. तसेच माझ्या मिसेसने 5वी ते 9वीचं मॅथमॅटिक्स, स्टेट बोर्डाचं मॅथमॅटिक्स आमच्या चॅनलवर टाकायला सुरुवात केलेली, जेणेकरून 5वी ते 9वीच्या सेगमेंट मधील मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना याचा काय होईल, फायदा होईल. ओके, सो विद्यार्थ्यांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओमध्ये कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की नाही तुम्हाला व्हिडिओ आवडतोय की नाही आवडतोय, कंटेंट चेंज करायचे. जो काही तुमचा फीडबॅक असेल, फील फ्री टू ऍड दोज फीडबॅक इन टू द कमेंट सेक्शन. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या संधीचा लाभ घेता येईल. चला मग आपण आजचा व्हिडिओ नेमका काय ते आपण बघूया. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्ट्रेट लाईन ह्या चॅप्टरचा दुसरा भाग, ज्याच्यात आपण मोस्टली कव्हर करणार आहोत स्लोप ऑफ द लाईन. ओके, मग इन डिटेल मध्ये आजच्या सेशन मध्ये आपण काय बघणार आहोत. इन्क्लिनेशन ऑफ लाईन काय असतो, स्लोप ऑफ लाईन मध्ये पॅरलल लाईन्सच्या कंडिशन्स काय आहेत, परपेंडिक्युलर लाईनची कंडिशन काय, आणि त्याच्यावरचे काही एक्झाम्पल्स. ओके, चला मग सगळ्यात आधी आपण हे बघू की इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन म्हणजे काय. इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन म्हणजेच काय. इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन म्हणजेच मी तुम्हाला इथे समजून सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल, मग आपण ते डेफिनेशन कडे वळूया जे आपण स्लाइड वरती टाकलेली आहे. सो आपण बघत आहोत इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन. करेक्ट, इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन. आता इन्क्लिनेशन म्हणजेच काय. अँगल काय असतो. अँगल हा नेहमी काय असतो, 0 to 180 च्या आत असतो. ओके, बघा आता मग इन्क्लिनेशन म्हणजेच काय. इन्क्लिनेशन म्हणजेच की लाईनने पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर दिलेल्या लाईनने पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये केलेला अँगल. अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये केलेला अँगल. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. लाईनने केलेला अँगल कशाशी, पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर, आणि कुठल्या अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. म्हणजे समजा जर हा प्लेन आहे आणि जर तुमची ही लाईन असेल, आता ही जी लाईन आहे अशी आहे, मग पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस म्हणजे काय. हा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस, याला काय म्हणतात, पॉझिटिव्ह पार्ट. एक्स ऍक्सिस म्हणजे हा हा एक्स आहे की नाही पूर्ण, पण हा जो आहे हा एवढा काय निगेटिव्ह आहे, हा इकडे काय असतो निगेटिव्ह, हा काय आहे पॉझिटिव्ह, म्हणजे याच्या बरोबर केलेला अँगल. मग इथे बघा, आणि घड्याळाच्या विरुद्ध, विरुद्ध दिशा म्हणजे घड्याळ असं फिरतं, आपल्याला असं जायचंय, मग हा झाला ह्या लाईनने केलेला अँगल. मग समजा एखादी लाईन जर तुमची अशी असली तर, मग आता बघा पॉझिटिव्ह ऍक्सिस म्हणजे हा, म्हणजेच काय, हा अँगल काय की नाही, L2. म्हणजेच काय की हा झाला ऍक्यूट, हा 90च्या आत, पण हा 90च्या वरती 180च्या आत. सो कोणत्याही, मग इन्क्लिनेशन म्हणजेच काय, दिलेल्या लाईनने पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये केलेला अँगल, त्याला काय म्हणतात, बेसिकली इन्क्लिनेशन म्हणतात. हा काय इन्क्लिनेशन. आणि बघा, जर तुम्ही इन्क्लिनेशन बघितलं, जर आहे कुठलाही पॉइंट घेतला तुम्ही, काय घेतला, XY, हा काय बेसिकली लेट्स से 0 0 आहे की नाही. मग बेसिकली हा काय होतोय, टॅन थिटा. जर हा बेस्ट केस काय केली आपण, हा जर ओरिजिन मधनं पास केला, ही जी लाईन काय आपण ओरिजिन मधनं पास केली तर इथे काय येईल, थिटा. मग
टॅन थिटा काय येतो बेसिकली वाय अपॉन एक्स. परंतु जर हा पॉइंट 0 0 असेल आणि हा एक्स वाय असेल तर वाय मायनस 0 आणि एक्स मायनस 0. ओके, त्यामुळे हा टॅन थिटा. सध्या फक्त तुम्ही हे लक्षात ठेवा की थिटा काय आहे, इन्क्लिनेशन आहे. इन्क्लिनेशन म्हणजेच काय की दिलेल्या लाईनने पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर अँटी क्लॉकवाईज केलेला अँगल म्हणजेच काय, बेसिकली अ इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन. इझी. चला आपण आता मग डेफिनेशन बघूया जी आपण याच्यात टाकलेली आहे. मग हे ऑलरेडी मी तुम्हाला आता सांगितलं, द स्मॉलेस्ट अँगल मेड बाय द लाईन विथ द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस मेजर्ड इन द अँटी क्लॉकवाईज सेन्स इज कॉल्ड एज व्हॉट, इन्क्लिनेशन ऑफ लाईन विच इज ऑलवेज इन बिटवीन 0 to 180 डिग्री. आता ही जी त्यांनी लाईन दिलेली आहे ह्या लाईनला हा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर हा अँगल करतोय, करेक्ट. आणि हा जो आहे हा निगेटिव्ह, कारण हा इकडच्या बाजूला आहे. ओके, सो दिस इज हाऊ इट इज गोइंग टू बी. दिस इज कॉल्ड एज इन्क्लिनेशन. नाउ लेट्स गो टू द स्लोप ऑफ द लाईन. मग स्लोप ऑफ द लाईन नेमकं काय बघा. मग आता तुम्हाला ती स्लोप म्हणजे काय ते सांगतो, नाही की नाही. स्लोप म्हणजे काय की चढ किंवा उतार. ऍक्च्युली स्लोपला मराठीत काय म्हणतात, उतार. काय म्हणतात, उतार. मग समजा हा तुमचा रस्ता आहे, हा काय रस्ता, रोड किंवा काय तुमचा रस्ता, आणि तुम्ही इथे आहात. हम्म, मग तुम्हाला इथं जायचंय. मग तुम्ही काय कराल, हा स्लोप आहे, याला काय स्लोप आहे, हा खाली येतो आणि हा वरती जातो, पण काय स्लोप आहे, उतार आहे ना. मग तुम्ही जेव्हा इथून इकडे जाल तेव्हा तुम्हाला काय येणार लागणार आहे, खूप एनर्जी लागणार आहे, जास्त एनर्जी लागेल, आहे की नाही. पण तेच जर तुम्ही इथे असाल आणि इथून इथे उतरायचं असेल, तुम्हाला काय लागणार आहे, कमी एनर्जी लागणार आहे, लेस एनर्जी, करेक्ट. मग याला म्हणतात स्लोप. स्लोप म्हणजे काय, एक तर चढणे किंवा उतरणे. मग हा जो उतार आहे, ह्या उतारावरती जर तुम्ही चढत असाल तर जास्त एनर्जी लागते, म्हणून आपण काय म्हणतो याचा पॉझिटिव्ह आहे स्लोप. आणि कमी एनर्जी लागते मग याला काय म्हणतो आपण, निगेटिव्ह स्लोप आहे याला. ओके, अशा प्रकारे हे जनरल कन्सेप्ट झाला. मग आता आपण याच्यात जर विचार केला तर याच्यात स्लोप म्हणजे काय, मग आपण तो काढण्याचा प्रयत्न करू. चला चला. मग जर तुम्ही बघितलं, एक आपण बेस्ट केस घेऊया, आहे की नाही. जर ही तुमची लाईन असेल, कशातनं जाते ही लाईन, ओरिजिन मधनं जाते लाईन, ही लाईन आहे. हा पॉइंट काय आहे, 0 0. एक पॉइंट घेतला आपण या लाईन वरती, कोणता, आपण एक्स वाय. आणि मग हा काय राहणार आहे, एक्स, हा काय राहणार आहे वाय, आणि याने जे केलेलं इन्क्लिनेशन आहे काय ते थिटा. मग जर तुम्ही इथे बघितलं, हा जो आहे हा स्लोप आहे की नाही, हा काय आहे. सो बेसिकली हिअर स्लोप इज व्हॉट, टॅन थिटा. एम इज इक्वल टू, स्लोप कशाने दाखवतो आपण, नेहमी एम ने दाखवतो. सो द स्लोप इज ऑलवेज व्हॉट, द टँजंट ऑफ द इन्क्लिनेशन. टँजंट ऑफ द इन्क्लिनेशन. चला मग आपण एक काम करूया, बुक मध्ये आपण याच्यात काय लिहिले ते बघूया. स्लोपचे ऍक्च्युली 2 ते 3 डेफिनेशन आहेत. स्लोप आपण दोन प्रकारे काढू शकतो. एक तर डायरेक्टली काय एम ने दाखवतो आपण, तो म्हणतो टॅन थिटा, इन्क्लिनेशन दिलं असेल. किंवा जर 2 पॉइंट दिलेले असतील, काय दिलेले असतील, 2 पॉइंट x1 y1 दिला असेल आणि x2 y2 दिला असेल, तर स्लोप काढण्याची मेथड काय आहे की y कोऑर्डिनेट जे आहेत त्यांची काय करा, सबट्रॅक्शन y2 मायनस y1 अपॉन, जर तुम्ही y2 मधनं y1 मायनस केला तर x2 मधनं काय करायचा, x1 मायनस करायचा. जर तुम्ही y1 मधनं y2 मायनस केला, y1 मधनं काय केला मायनस y2, तर तुम्ही x1 मधनं काय मायनस करायचा, x2. ज्या दिशेने तुम्ही आधी y साठी वापरलाय त्याच दिशेने x पण वापरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आन्सर सेम येईल. पण असं नाही की म्हणजे तुम्ही y2 मायनस y1च घ्यायला पाहिजे, असं काही नाही आहे. ओके, सो हे 2 फॉर्म्युले आहेत स्लोपचे. पहिला फॉर्म्युला काय, एम इज इक्वल टू टॅन थिटा, जर थिटा दिला असेल तर, किंवा एम इज इक्वल टू काय, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1, जर 2 पॉइंट दिलेले असले तर. चला मग आपण आता याला जाऊया. बघा, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, स्लोप ऑफ द लाईन म्हणजे काय, इफ द इन्क्लिनेशन ऑफ लाईन इज थिटा देन टॅन थिटा जर एक्झिस्ट होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, स्लोप ऑफ द लाईन.
आणि त्याला आपण कशाने डिनोट करतो, स्लोपला नेहमी आपण एम ने डिनोट करतो. सो एम इज इक्वल टू टॅन थिटा, हा पहिला फॉर्म्युला आहे. दुसरा फॉर्म्युला काय, स्लोपचा जर तुम्हाला कोणतेही 2 पॉईंट दिलेले असतील लाईनवरती कोणतेही 2 पॉईंट सांगतोय मी, कुठेही घ्या, तरी तुमचा स्लोप सारखाच येणार आहे. जर x1 y1 असेल, x2 y2 असेल, एनी टू पॉइंट्स ऑन द नॉन व्हर्टिकल लाईन्स. नॉन व्हर्टिकल म्हणजे काय, अशी उभी लाईन नको आहे की नाही, किंवा अशी आडवी लाईन पण नको. करेक्ट. आडवी लाईन असेल तर त्याचा y कोऑर्डिनेट 0 येईल, उभी लाईन असेल तर त्याचा x कोऑर्डिनेट 0 येईल. सो नॉन व्हर्टिकल लाईन म्हणजे व्हर्टिकल लाईन, उभी लाईन नको थोडक्यात, कारण उभीला आपण x0 येईल. सो हुज इन्क्लिनेशन इज थीटा, देन टॅन थीटा इज इक्वल टू काय, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. म्हणजेच काय, स्लोप काय झाला, m इज इक्वल टू टॅन थीटा y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. इझी, इट्स व्हेरी व्हेरी इझी. ओके. सो हा झाला स्लोप. मग स्लोपचे दोन फॉर्म्युले लक्षात ठेवा. जर इन्क्लिनेशन दिलेलं असेल तर एम इज इक्वल टू टॅन थिटा, जर 2 पॉईंट दिले असेल तर y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 आहे. ओके. आणि x1 आणि x2 सारखे नको. चला, मग एक आपल्याला त्यांनी आता एक एक्झाम्पल दिलं, ते म्हणताय की फाइंड द स्लोप ऑफ दट लाईन, फाइंड द स्लोप ऑफ द लाईन हुज इन्क्लिनेशन इज 60 डिग्री. अतिशय सोपा क्वेश्चन आहे, परत आपल्याला त्या नोटपॅडवर जाण्याची गरज नाही. आपल्याला थिटा दिलाय म्हणजे इन्क्लिनेशन दिले, त्याचा स्लोप काढायचा आहे. स्लोप काय, तो टॅन थिटा म्हणजेच काय, टॅन 60 डिग्री. 60 काय तो, टॅन 60 काय तो, बेसिकली टॅन 60 विल बी रूट 3/2 1/2, म्हणजे रूट 3 येतो. आय थिंक सो. करेक्ट. नाउ लेट्स सी इफ दॅट्स द थिंग. बघा, सो आपल्याला माहिती आहे, द टँजेंट रेशो ऑफ द इन्क्लिनेशन ऑफ लाईन इज कॉल्ड एज व्हॉट, स्लोप ऑफ द लाईन. म्हणजेच काय, इथे इन्क्लिनेशन काय दिलंय, थीटा 60 डिग्री. मग स्लोप काय येणार आहे, टॅन थीटा म्हणजे टॅन 60 म्हणजेच काय, रूट 3. सो स्लोप ऑफ द लाईन काय आला, रूट 3. हे खूप इझी एक्झाम्पल होतं, त्यामुळे आपण एक क्विकली मूव्ह करू याच्या पुढे. आता पुढचं जे एक्झाम्पल दिलंय, पुढचं एक्झाम्पल काय म्हणतात ते, फाइंड द स्लोप ऑफ द लाईन विच पासेस थ्रू द पॉइंट्स 2, 4 अँड 5, 7. हे बघा, 2, 4, 5, 7 हे 2 पॉईंट दिलेले आहेत. मग आपण इथे काढण्याचा प्रयत्न करूया. चला, पॉइंट काय काय दिलेत, ए दिलाय 2, 4, बी दिलाय 5, 7. मग आपण जर म्हटलं, हा झाला x1 y1 आणि हा झाला x2 y2. ओके. तुम्ही याला पण x2 y2 घेऊ शकता, त्याला x1 y1 घेऊ शकता, तसं काही हरकत नाही. मग नाव वी नो दॅट स्लोप. आपल्याला काय माहिती आहे, स्लोप आहे ना, स्लोप काय आहे, m इज इक्वल टू व्हॉट, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. मग y2 काय ते 7 आणि y1 काय 4, 7 मायनस 4 अपॉन x2 काय 5, x1 काय 2, 5 मायनस 2. सो 7 मायनस 4 काय आला 3, 3 मायनस 3 1, म्हणजे याचा स्लोप काय आला 1. लक्षात ठेवा. सिमिलरली जर आपण याला x2 y2 घेतला आणि याला x1 y1 घेतला तर काय येईल बघा, m इज इक्वल टू, म्हणजे आता हा y2 होईल 4 मायनस 7 अपॉन 2 मायनस 5, म्हणजे मायनस 3 अपॉन मायनस 3. आला का 1. बघा, स्लोप सारखाच येतो. तुम्ही x1 y1 x2 y2 हे कुठलेही पॉइंट्स घेतले तरी स्लोप सेम येणार आहे. मग इझी फॉर्म्युला काय वापरला आपण, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. दिलेले पॉइंट्स आधी आपण x1 y1 आणि x2 y2 हे मानून घेतले. ओके, इझी. लेट्स मे बी मूव आउट. सी, इथे तेच एक्झाम्पल त्यांनी सोडून दिलंय. We know that the slope of the line passing through the points x1 y1 x2 y2 is what, y2 minus y1 upon x2 minus x1. पण कंडिशन काय, x1 आणि x2 काय नको, सारखे नको. जर ते सारखे राहिले तर हा काय होईल 0, आणि एनिथिंग अपॉन 0 एक्झिस्ट होत नाही. रिमेंबर, सो स्लोप ऑफ द लाईन विल बी व्हॉट, just put the values of y2 y1 x2 x1. So 7 minus 4 upon 5 minus 2. So that's what it is, right? 3 upon 3 is what, 1. झाला का स्लोप, काय आला 1. अतिशय इझी एक्झाम्पल होतं. पुढचं, now they want us to find out the slope which passes through the origin and the point minus 4, 4. बघा, this is a good example. पण सोपं आहे. काय म्हणताय ते, की हा जो तुमचा XY प्लेन आहे, हा काय असतो, ओरिजिन. ओके, आणि मायनस 4, 4 म्हणजे इथे जर मायनस 4 असेल तर हा पॉइंट मायनस 4, 4 मधनं जातो. म्हणजे ही लाईन जी आहे, ही लाईन अशी जाणार आहे. करेक्ट. ह्या लाईनचा आपल्याला काय काढायचा, स्लोप. मग आपल्याला माहिती आहे स्लोप काय असतो. लेट्स से की हा ए आहे ना हा ओ आहे. ए इज व्हॉट,
-4 मग याला आपण काय म्हणू, x1 y1. आणि O काय दिलाय 0 0, याला आपण काय म्हणू, x2 y2. करेक्ट. मग स्लोपचा फॉर्म्युला काय आपला, y2 - y1 अपॉन x2 - x1. y2 काय इथे आपला 0, सो 0 - 4. x2 काय 0, सो 0 - 4. सो -4 अपॉन +4 -1. झालं काय बघा, स्लोप काय आला -1. इझी. सो दिस इज व्हॉट इट इज गोइंग टू बी the way you need to solve it. Slope is, this is the way. Now let's move to the next thing. Okay, so what exactly do we have as a part of next? हे ऑलरेडी मी तुम्हाला आता सॉल्व्ह करून दाखवलं. -1 स्लोप आला का, कारण आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे, y2 - y1 x2 - x1 चा. आपल्याकडे दोन पॉईंट दिलेले आहेत, -4 आणि 4 आणि 0 0. मग स्लोप ऑफ द लाईनचा फॉर्म्युला काय येतो, y2 - y1 अपॉन x2 - x1. So 0 - 4 and 0 + 4, that's a -1. Easy. That was the easiest example. So next, now what points we need to basically remember? Okay, the two lines are parallel if and only if they have the same slope. हे बघा, दोन लाईन पॅरलल असल्या तर काय होणार आहे, तुम्हीच बघा इथे, वाटलं आपण बघूया. ओके, नाव लेट्स सी. जर ही लाईन घेतली मी, ही एक लाईन घेतली आणि ही एक लाईन घेतली, राईट, ही L1 आहे, ही L2 आहे. हे दोघे एकमेकांना काय पॅरलल, कधी इंटरसेक्ट करतील का नाही. तुम्ही जर, और मे बी लेट्स से लाईक दिस, आहे की नाही, हा एक काय घेतला आपण, एक्स वाय प्लेन, ही एक लाईन घेतली आणि ही दुसरी एक लाईन घेतली पॅरलल. करेक्ट. पॅरलल असल्यामुळे हे जे अँगल्स आहेत हे काय होणार आहे, सेम राहणार. म्हणजेच दोघांचा स्लोप काय राहणार, सेम. सो ऑलवेज रिमेंबर, पॅरलल लाईन्स हॅव सेम स्लोप. दोन लाईन जर पॅरलल असतील त्यांचा स्लोप काय असतो, नेहमी सारखा असतो. ऑलवेज रिमेंबर. ओके. मग दोन लाईन परपेंडिक्युलर असल्या तर काय होणार आहे, समजा दोन लाईन एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, मग काय होणार आहे, जर ही एक लाईन असेल आणि ही एक लाईन असेल एकमेकांना परपेंडिक्युलर, आणि ह्या लाईनचा स्लोप m1 असेल, ह्या लाईनचा स्लोप m2 असेल, तर m1 इंटू m2 काय येतो, -1. ह्या दोघांच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय येतं, नेहमी -1 येतं. लक्षात ठेवा, काय येतं, नेहमी -1 येतं. ओके. मग पहिला पॉइंट काय बघितला आपण, पॅरेलल असेल तर सेम स्लोप. दुसरा बघितला, परपेंडिक्युलर असेल तर दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येतं, -1. आता थर्ड पॉइंट, एक्स ऍक्सिसचा स्लोप. समजा हा एक्स ऍक्सिस आहे, याचा स्लोप काय येईल, तुम्ही इथे कुठे दोन पॉइंट घ्या, यांचा वाय कोऑर्डिनेट काय येणार आहे, 0. करेक्ट. याचा वाय कोऑर्डिनेट काय येईल, बेसिकली लेट्स सी की हा B0 आहे. मग स्लोप काय येणार आहे, बेसिकली स्लोप इज इक्वल टू व्हॉट, y2 - y1, 0 - 0 अपॉन a - b किंवा b - a. पण 0 पॉइंट थिंग इज गोइंग टू बी व्हॉट, 0. म्हणजेच स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस काय तो, 0. ऑलवेज रिमेंबर, स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस काय तो, 0. मग स्लोप ऑफ वाय ऍक्सिस काय येणार आहे, जर वाय ऍक्सिसचा स्लोप काढला, कुठे दोन पॉइंट घ्या, जर हा 0a असेल, करेक्ट, आणि हा जर 0b असेल, तर याचा स्लोप काय येणार आहे, बेसिकली y2 - y1, राईट. सो b - a अपॉन 0 - 0, आणि अपॉन 0 कधी होतो का, नाही, म्हणजे अनडिफाईंड येतो. ओके. पुढची केस काय, जर एक्स ऍक्सिसला पॅरलल असेल, एक्स ऍक्सिसला काय आहे, पॅरलल. जर पॅरलल असेल तर बी, आणि हा समजा हा जर एक्स आहे, किंवा हा समजा हा टी आहे, मग हा बी टी येईल आणि हा काय येणार आहे, ए टी. म्हणजेच काय, वाय कोऑर्डिनेट काय आहे, सारखा. मग वाय कोऑर्डिनेट जर सारखा आहे तर स्लोप काय येणार आहे, टी मायनस टी अपॉन काय, ए मायनस बी. आला का, 0 अपॉन ए मायनस बी म्हणजे काय, 0. म्हणजेच एक्स ऍक्सिस किंवा एक्स ऍक्सिसला कुठली रेषा पॅरलल असेल, लाईन पॅरलल असेल, त्याचा स्लोप काय येतो, 0. सिमिलरली वाय ऍक्सिस किंवा वाय ऍक्सिसला कुठली रेषा पॅरलल असेल तर त्याचा स्लोप काय येतो, इन्फायनाइट. रिमेंबर, सो हे 4 ते 5 पॉइंट आहेत जे तुम्हाला माहिती पाहिजेत. नाव विल सी
I think one or two examples more on this front. Okay, now let's see what exactly it is. Yeah, so see आपण ऑलरेडी बघितलंय की जर लाईन्स पॅरलल असतील तर स्लोप काय असतात सारखे. जर लाईन परपेंडिक्युलर असतील आणि दोघांचे स्लोप m1 m2 असतील तर दोघांच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय तर -1. वाय ऍक्सिसचा स्लोप डिफाईन होत नाही, त्यामुळे ज्या लाईनी वाय ऍक्सिसला पॅरल राहतील त्या पण डिफाईन काय होत नाहीत. एक्स ऍक्सिसचा स्लोप 0 येतो आणि त्यामुळे एक्स ऍक्सिसला कुठली लाईन पॅरल असली तर त्याचा स्लोप काय येणार आहे 0. का? कारण पॅरल लाईनचा स्लोप काय येतो सेम येतो. ओके, इझी. These were the points to remember. Now let's let's maybe solve the more example. What is the example? Example काय म्हणतात की show that the line AB is perpendicular to BC. AB काय परपेंडिक्युलर आहे BC ला. कुठे A दिलाय 1 2, B दिलाय 2 4 आणि C दिलाय 0 4. चला आपण याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. बघा काय दिलाय त्यांनी. बेसिकली A दिलाय 1 2, B दिलाय 2 4 आणि C दिलाय 0 5. आता ते म्हणताय की AB इज परपेंडिक्युलर टू BC. करेक्ट. मग हा A आणि हा BC, समजा हा A आहे 1 2, हा B आहे 2 4 आणि हा C आहे 0 5. करेक्ट, हे आपल्याला दाखवायचं आहे. मग आपण काय करू, ही एक लाईन आहे आपली, ही एक लाईन आहे L1, ही एक लाईन आहे L2. L1 चा स्लोप काय येईल, लेट्स से M1. स्लोप ऑफ L1 काय येणार आहे, y2 मायनस y1 4 मायनस 2 अपॉन 2 मायनस 1, म्हणजेच काय 2 अपॉन 1. आन्सर काय आलं 2. आता M2 घेऊ आपण. M2 म्हणजेच काय, स्लोप ऑफ लाईन L2. L2 चा स्लोप 5 मायनस 4, 0 मायनस 2, सो 1 अपॉन मायनस 2. काय आला -1/2. जर तुम्ही बघितलं M1 इंटू M2 जर केला, M1 काय 2 आणि M2 काय -1 हाफ, 2 2 काय झाला कॅन्सल. आन्सर काय आला -1. म्हणजेच दोघं लाईनीच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय येतंय -1 येतंय. म्हणून ह्या दोघं लाईन एकमेकांना काय आहेत, बेसिकली परपेंडिक्युलर आहेत. इझी आहे की नाही बघा. इट वॉज अ प्रिटी सिम्पल थिंग. ओके, नाव लेट्स सी व्हॉट वी हॅव ऑन द स्लाइड. पेपर मध्ये कसं लिहायचं आपण ते स्लाइड वरती बघूया. बघा, सो हिअर इट इज. काय म्हणतात ते, सो लेट द स्लोप्स ऑफ द लाईन AB and BC आर M1 M2 रिस्पेक्टिव्हली. म्हणजे काय, AB चा स्लोप आहे M1 आणि BC चा स्लोप आहे M2. मग M1 कसा काढू आपण, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. हा y2 मायनस y1 आणि हा x2 मायनस x1. 4 मायनस 2 अपॉन 2 मायनस 1 काय आला 2. सिमिलरली M2 कशाचा काढायचा आपल्याला, BC चा. म्हणजे हा y2 मायनस y1 आणि x2 मायनस x1. सो 5 मायनस 4 अपॉन 0 मायनस 2, हा आला -1/2. आणि हे जे M1 आणि M2 आहेत, ह्या दोघांचं काय करायचं आपल्याला मल्टिप्लिकेशन. सो M1 इंटू M2 विल बी वॉट, 2 2 कॅन्सल -1. मग M1 इंटू M2 काय -1 आलं. म्हणजे M1 काय स्लोप ऑफ AB, M2 काय स्लोप ऑफ BC. मग दोन लाईनींच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन जर -1 असतील तर त्या लाईनी काय एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत. इझी इट वॉज, राईट. नाउ नेक्स्ट एक्झाम्पल. व्हॉट दे आर सेइंग, A, B, C are the triangle vertices. A, B, and C are the vertices of the triangle. Find the slope of the altitude drawn from the A. Altitude म्हणजे काय, लंब दुभाजक. दुभाजक नाही म्हणतात पण लंब ऍटलिस्ट, आहे की नाही बघा. म्हणजे परपेंडिक्युलर टाकणे थोडक्यात. तर समजा हा तुमचा ABC ट्रायंगल असेल. हा काय ABC ट्रायंगल आहे. A, B आणि C. A दिलाय आपल्याला 1 2, B दिलाय 2 3, C दिलाय आपल्याला -2 5. आणि ते म्हणताय की अल्टिट्यूड याच्यावरून टाकायचा, म्हणजे हा असा येईल तो परपेंडिक्युलर, समजा 80. आता आपल्याला याचा काय काढायचा आहे, स्लोप काढायचा. आता आपल्याला हे माहिती आहे की हियर 80 इज व्हॉट, परपेंडिक्युलर टू BC, बरोबर. म्हणजेच काय, स्लोप ऑफ 80 इंटू स्लोप ऑफ BC विल बी व्हॉट -1. करेक्ट, कारण दोघांच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय येणार आहे -1 होणार आहे.
मग स्लोप ऑफ एटी आपण काय मानू एम. स्लोप ऑफ बीसी काय येणार आहे y2 मायनस y1. करेक्ट, हा 5 आहे ना. सो 3 मायनस 5 अपॉन 2 मायनस मायनस 2 म्हणजेच काय आला -1. सो दिस इम्प्लाइज दॅट m इंटू -2 अपॉन वॉट 4 इज इक्वल टू -1. 2 2s आर 4. याचा अर्थ काय झाला m इंटू -1 हाफ इज इक्वल टू -1. सो दिस इम्प्लाइज दॅट m इज इक्वल टू वॉट 2. झालं की नाही बघा. मग एटीचा स्लोप काय आला 2, म्हणजे एल्टिट्यूडचा स्लोप काय आलाय 2. लेट्स सी नाव. बघा सिंपल एक्झाम्पल होतं. आपण काय केला अल्टिट्यूड ड्रॉन फ्रॉम द ए इज ऑलवेज वॉट परपेंडिक्युलर टू बीसी. परपेंडिक्युलर असतो. मग त्यामुळे स्लोप ऑफ द लाईन बीसी इंटू स्लोप ऑफ द लाईन अल्टिट्यूड फ्रॉम ए विल बी वॉट -1. मग स्लोप ऑफ द लाईन बीसी काय तो आपण काढला. लेट्स से की m1. बीसी म्हणजे काय 5 मायनस 3 अपॉन -2 अपॉन -2. म्हणजेच काय आला बेसिकली -1 हाफ. करेक्ट, इझी. नाव इफ m2 इज द स्लोप ऑफ द अल्टिट्यूड फ्रॉम ए, देन m1 इंटू m2 काय येणार आहे -1 येणार आहे. मग m1 m2 काय येईल -1 अपॉन m1. आणि -1 काय m1 काय बेसिकली -1 हाफ. मग याचा रेसिप्रोकल निगेटिव्ह, याचा रेसिप्रोकल 2 आणि निगेटिव्ह काय येईल +2. राईट, कारण -2 आहे. सो द स्लोप ऑफ द अल्टिट्यूड ड्रॉन फ्रॉम ए इज वॉट बेसिकली 2. ओके. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अँगल बिटवीन द इंटरसेक्टिंग लाईन्स. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओवरती कमेंट करा आणि तुमचा जो काही फीडबॅक असेल त्या कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ घेता येईल. सो आय विश यू हॅपी लर्निंग विथ ग्रॅव्हिटी टेक. थँक्यू.